नमस्कार, शेतकरी कृषी दर्शन मध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत। मित्रांनो, दिवाळी भेट शेतकऱ्यांसाठी अत्यंत मोठी आणि आनंदाची बातमी। पहिल्या टप्प्यात शेतकऱ्यांना 2,297 कोटीची मदत। अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत देण्याचे वचन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दिले होते। राज्य सरकारने आज या वचनाची पूर्तता केली असून अतिवृष्टीग्रस्तांना 2,297 कोटी तर 6,27,000 रुपयाची पहिल्या टप्प्यातील 1,000 कोटीच्या या ओढा दुष्काळची परिस्थिती होती, त्यामुळे शेतकऱ्यांच्या नुकसान झालं होतं, त्याच्या 10,000 कोटीचा पॅकेज जाहीर करण्यात आला होता। आता दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे गेले पाहिजे या भूमिकेतून पहिला टप्पा 2,000 कोटीचा रिलीज करण्यात आलेला आहे। पण जी 10,000 कोटीच्या मदत जाहीर करण्यात आलेली आहे, पॅकेज जाहीर करण्यात आलेला आहे, ते पॅकेज निश्चित रूपाने त्याची अंमलबजावणी होईल। 2,297 कोटी तर 6,27,000 रुपयाची पहिल्या टप्प्यातील मदत करण्यात आली आहे। आता लवकरच बळीराजाच्या बँक खात्यात मदतीची रक्कम जमा होईल व राज्यात देऊन ते ऑक्टोबर या कालावधीत विविध जिल्ह्यातील अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले होते। या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी 10,000 कोटीची मदत जाहीर केली होती। ही मदत दिवाळीपूर्वीच बळीराजांच्या खात्यात जाईल असे वचनही त्यांनी दिले होते। त्याचा पहिला हप्ता म्हणून 2,297 कोटी 6,37,000 रुपयांचा निधी वितरित करण्यात आला आहे। राज्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका मोठ्या प्रमाणात बसला होता व पीक गेले। मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांच्या आंसू पुसण्यासाठी 10,000 कोटीची मदत जाहीर केली। जिरायतीसाठी 10,000 कोटी व अतिवृष्टी व पुरामुळे शेती व बहुवार्षिक पिकाचे किमान 33% नुकसान अशा बाधित शेतकऱ्यांना जिरायतीसाठी 10,000 रुपये प्रति हेक्टर व बहुवार्षिक पिकासाठी 25,000 रुपये प्रति हेक्टर 2 हेक्टरची मदत करण्यात येईल असे त्यांनी वचन दिले होते। तर महत्त्वाचे म्हणजे बघा मित्रांनो, दिवाळी भेट भेटलेली आहे। पहिल्या टप्प्यात ही शेतकऱ्यांना 2,297 कोटीची मदत ही महाविकास आघाडी सरकारने दिली आहे। तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आपल्या यूट्यूब चॅनल शेतकरी कृषी दर्शन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन भविष्यातले नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या यूट्यूब चॅनल शेतकरी कृषी दर्शन चॅनलवर मिळतील। जय हिंद, जय महाराष्ट्र।